सो आपण सुरू करूया अध्ययनाला. सगळ्यांचं खूप स्वागत आहे. या अध्ययन वर्गामध्ये प्रार्थनेने सुरुवात करते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तकम्. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमो ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशधारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे बोल. हरे कृष्ण. सो आपण 23व्या श्लोकावरती आहोत. आपण सात्विक राजसिक आणि तामसिक या गुणांच्या विभागणीने आपण आता प्रत्येक गोष्टीला, जसं आपण ज्ञान बघितलंय 20, 21, 22 या श्लोकांमध्ये आपण बघितलं की सात्विक ज्ञान काय आहे, राजसिक ज्ञान काय आहे, तामसिक ज्ञान काय आहे. तर जसं आपण गुणत्रय विभाग योग जो बघितलेला आहे 14व्या अध्यायामध्ये, तर तिथे आपण सात्विकता काय आहे, राजसिकता काय आहे, तामसिकता काय आहे, या सगळ्यांना जाणायचा जो प्रयत्न केला आहे त्याच भगवंत हे कुठेतरी, जसं मी गेल्या अध्यायात म्हटलेलं, गेल्या सेशन मध्ये म्हटलं की 17व्या अध्यायापर्यंतच भगवद्गीता संपलेली आहे आणि हा 18व्या अध्यायामध्ये सगळे रिव्हिजन चालू आहे. त्यामुळे भगवंतांनी जे पुन्हा काही गोष्टींचं अर्जुनाला सांगितलंय ज्याबद्दल, ते सगळ्याचं ज्ञान आपल्याला आधीच आपण घेतलं, ते कुठेतरी पुन्हा त्याची उजळणी होते आहे. आणि म्हणूनच आपल्याला यानुसार हे जे ज्ञान आहे, सुख आहे, कर्म आहे, कर्ता काय आहे, मग सात्विकता, म्हणून भगवंतांनी जसं श्रद्धात्रय विभागले की यज्ञ तप आणि दान या 3 गोष्टींचा त्याग करू नये. आणि मग या 3 गोष्टींना आपण कशा प्रकारे, श्रद्धा आहे याच्या मागे, पण ती श्रद्धा पण विभागली जाते. सात्विक श्रद्धा आहे, राजसिक श्रद्धा आहे आणि तामसिक श्रद्धा आहे. म्हणूनच या श्रद्धेचे विभाग झालेत. त्याचप्रमाणे या इतरही गोष्टी आपण या विभागणीनुसार जाणून घ्यायचा प्रयत्न करतो आहोत. तर पुढचा श्लोक. नियतम संगरहितम रागद्वेषतः कृतम अफलप्रेप्सुना कर्म यत्त सात्विकमुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचू का? हा, वाचा. जे कर्म नेमलेले आहे व आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सात्विक कर्म फलप्राप्तीच्या इच्छेविना निष्काम कर्म, जे आपण 5व्या अध्यायात बघितलं, कर्म संन्यास योग आणि निष्काम कर्मयोग, याच्यातला फरक आपण जाणलाय की कर्माचा संन्यास न घेता निष्काम पद्धतीने कसं कर्म करता येईल, तर हे असं. त्यामुळे सात्विकता कुठेतरी या निष्काम कर्माप्रमाणे कर्म करते. विभिन्न वर्ण आणि आश्रमांवर आधारित शास्त्रातील नियत कर्म जे निष्काम भावनेने अथवा स्वामित्वाच्या अधिकाराशिवाय, की मी हे केलंय, मला हे हवंय म्हणून प्रत्येक गोष्टीचा तो मी बाजूला ठेवायला जर शिकलं, तर ते कर्म निश्चितच कुठेतरी राग द्वेष भावरहित भगवंतांना प्रसन्न करण्याकरता व आत्मतृप्तीचा हेतू न ठेवता, कुठेही स्वतःच्या इंद्रियांना तृप्त करण्याची भावना न ठेवता कृष्ण भावनेमध्ये त्या केल्या जातात. आणि त्याच कर्माला म्हटलं जातं सात्विक कर्म. सात्विक कर्म. येस. पुढे जाऊ आपण. यत्तु कामेप्सुना कर्म साहंकारेण वा पुनः क्रियते बहुलायासम तद्राज समुदारुतम. हरे कृष्ण. पुष्पलता माताजी. परंतु फलाशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मिथ्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म. रजोगुण आहे, जिथे आकांक्षा आहेत, अपेक्षा आहे, मी हे केलंय, मला ह्याचं फळ हवं आहे, तिथे फळाची अपेक्षा तर असतेच असते. पुण्य कर्म केलं जातं, यज्ञ याग केले जातात, चांगल्या गोष्टी केल्या जातात, पण तिथे सगळी अपेक्षा कोणासाठी, माझ्यासाठी, मला हे हवं.
आणि म्हणून मग मोठ्या प्रयासाने त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते केली जातात. म्हणून त्या आशा आकांक्षांमध्ये कुठेतरी वासनेमध्ये अडकलेलं असं हे कर्म त्याला रजोगुणी कर्म म्हटलेलं आहे. अनुबंधम क्षयम हिंसाम मनपेक्ष च पौरुषम मोहादारभ्यते कर्म यतत्तातम समुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशांची अवहेलना करून व भावी बंधनाची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरिता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे हरे कृष्ण. कृष्ण. नो पार्किंग मध्येच गाडी पार्क केली आहे, कारण सगळ्या ह्याच्या शास्त्रीय आदेशांच्या अवहेलना करून म्हणजे त्यांचं पालन न करता ज्या गोष्टी केल्या जातात, मग तिथे कुठलेही इमोशन्स नसतात, बंधनं नसतात, कारण कशाचीच काही तमा नसते ना, की मी काय जे करेल ती मी म्हणेल ती पूर्व दिशा, मी करेल ते कर्म योग्य आहे. त्यामुळे मग त्याप्रमाणे ते कर्म केलं जातं आणि या कर्माला तामसिक कर्म असं म्हणतात, की जे हिंसात्मक असते आणि सगळ्या जीवांना पीडादायक असते. असे बेजबाबदार कर्म स्वतःच्याच अनुभवावर आधारून केले जाते. म्हणजे मी म्हटलं ना, जसं मी म्हणेन तीच पूर्व दिशा, मला जे करायचंय ते मी करणार, यालाच मोह असं म्हणतात. अशी सारी मोहग्रस्त कामं तमोगुणांमुळे उत्पन्न होतात. मुक्त संगो न हंबादी धृत्युत्साह समन्विता सिद्ध्या सिद्ध्यो निर्विकारः कर्ता सात्विक उच्यते. कर्म बघितलं तर आपण कर्ता बघतोय. सात्विक कर्ता काय आहे, तामसिक कर्ता आणि राजसिक कर्ता. हरे कृष्ण. तुम्ही पुष्पलता माताजी, हरे कृष्ण. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयशामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. येस, हरे कृष्ण. जे कर्म जो करता करतोय, निष्काम भावनेने करतोय, मिथ्या अहंकाराविना करतोय, प्राकृतिक गुणांचा कुठलाही संग न करता, यशा अपयशामुळे खचून न जाता, अपयश आलं तरी खचले नाहीये, यशाने कुठेतरी हुरळून गेलेला नाहीये, असं सगळं जे बॅलन्स्ड आपण ज्या स्थिताधीर मुनी, तेही त्याच्या पलीकडे वासुदेव म्हणजे कुठेतरी या त्रिगुणांच्या पलीकडे जे असतात ते अजूनही भगवंतांच्या स्वभावाचे आहेत, परंतु सात्विकता कुठेतरी त्या भगवंतांच्या स्वभावाच्या जवळ आपल्याला नेऊन ठेवते. आणि म्हणून इथे आपल्याला विचलित न करता जे कर्म केलं जातं त्याला सात्विक कर्म, आणि तो जे कर्म करतो आहे त्याला सात्विक कर्ता असे म्हणतात, आणि तो कर्ता सत्वगुणी असतो. सॉरी. रागी कर्म फल प्रेप्सुर्लुब्धो हिंसात्मको शुचिः हर्ष शोकान्वितः कर्ता राजसः परिकीर्तितः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो कर्ता कर्म आणि कर्मफलांप्रती आसक्त होऊन फळांना भोगू इच्छितो आणि जो लोभी, ईर्ष्याळू, अपवित्र व सुखदुःखामुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भोगायचे सगळे भोग भोगायचे, बंधनातही तितकंच अडकला जातोय, म्हणून त्याला राजसिक कर्ता म्हटलेलं आहे. आणि आपण जे काही मिळवले आहे ते चिरस्थायी आहे आणि कधीही नाश पावणार नाही, असा मनुष्य इतरांचा मत्सर करतो आणि स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करता कोणतेही पापकर्म करण्याची त्याची तयारी असते. म्हणून असा मनुष्य अपवित्र असतो आणि आपण जे मिळवतो ते निष्कलंक असते, ही की भ्रष्ट असे याची तो पर्वा करत नाही. आपले कर्म सफल झाले की तो फार सुखी असतो, आणि जेव्हा त्याचे कर्म असफल होते तेव्हा तो फार दुःखी होतो. अशा प्रकारचा मनुष्य हा रजोगुणी होय, कारण तेवढ्याच भोवताली तो गुंतलेला असतो. अयुक्त प्राकृत स्तब्धा शठो नैष्कृतिको लसहा विषादी दीर्घसूत्री च कर्ता तामस उच्यते. हरे कृष्ण. जो कर्ता नेहमी शास्त्राविरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो, व जो आळशी, सदैव खिन्न आणि काम करताना चालढकल करणारा असतो त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे सगळं बघा, जसं शास्त्राच्या विरुद्ध जाऊन कर्म केले, ते आधी ते कर्म बघितलं, आणि जो करतो आहे तो कर्ता आहे. जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो, जो आळशी आहे, सदैव खिन्न, अशा प्रकारचा कर्ता हे तमोगुणाचेच कार्य करू शकतो. बुद्धेर्भेदं विदुतेश्चैव गुणतस्त्रिविधः शृणु
प्रोच्यमान शेषेण पृथक्त्वेन धनंजय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे धनंजय, प्रकृतीच्या 3 गुणांनुसार होणारे बुद्धी आणि निश्चय यांचे निरनिराळ्या प्रकारचे भेद आता मी तुला तपशीलवार सांगतो, ते ऐक. हरे कृष्ण. आणि म्हणून मग धृती म्हणजे काय? निश्चय आणि बुद्धी, अशा प्रकारची कर्त्याची बुद्धी आणि धृती म्हणजे निश्चय यांच्या भेदांचंही याप्रमाणे निरूपण केलं जाते आणि भगवंत त्यातलाही फरक आपल्याला सांगतायत. प्रवृत्तींच निवृत्तींच कार्यकार्ये भयाभये बंधम मोक्षम च विवेत्ती बुद्धी सा पार्थ सात्विकी. हरे कृष्ण. हे पार्थ, ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि अकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विक बुद्धी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक सेकंड ना. हा, तर मग आता ही सात्विक बुद्धी म्हणजे आपण म्हटलं ना धृती आणि निश्चय, तर मग अशी ही बुद्धी म्हणजे काय? धृती म्हणजे निश्चय आणि बुद्धी म्हणजे जसं मनुष्याला होणारी बुद्धी. आणि म्हणूनच या गोष्टींना आपण जाणायचा प्रयत्न करतोय की कर्त्याची बुद्धी, 3 गुणांनुसार होणारे बुद्धी आणि निश्चय या भेदांचं आपल्याला जाणून घ्यायचंय की कशा प्रकारे बुद्धीने, मग आपण जी सत्सद विवेक बुद्धी म्हणतो ती जागरूक असणं आवश्यक आहे की ज्या प्रकारे जे निर्णय घेतले जातील ते निर्णय हे योग्य असणं आवश्यक आहे. आणि म्हणून ते प्रभुपाद सांगतायत शास्त्राच्या निर्देशानुसार जी कर्मे केली जातात त्यांना प्रवृत्ती असे म्हणतात. बघा, प्रवृत्ती आणि निवृत्ती 2 गोष्टी जरा लक्षात ठेवा की जी कर्म शास्त्राच्या आदेशाला पालन करून केली जातात ती प्रवृत्ती आहे आणि शास्त्रांनी निर्देशित न केलेली कर्मे करू नयेत. ज्या मनुष्याला शास्त्रांच्या निर्देशनाचे ज्ञान नाही तो कर्माच्या फळांनी व प्रतिफळांनी मानला जातो. जी बुद्धी सारासार विचार करू शकते ती सात्विक बुद्धी होय. येत आहे लक्षात? सो अशा प्रकारे बुद्धी आणि निश्चय या हातात हात घालून जाणाऱ्या गोष्टी आहेत आणि म्हणूनच अशा प्रकारे या बुद्धीला जर सात्विक ठेवलं तर त्याप्रमाणे पुढचाही मार्ग तितका सुकर होतो. त्रिगुणांवरती सगळा भेद केलेला आहे त्याचा. हा, त्रिगुणांप्रमाणे त्याचं येस येस, विभाजन केलेलं आहे. अगदी बरोबर. येस प्रभुपादाजी. यया धर्मम अधर्मम च कार्यचा कार्यमेव च अयथाव प्रजानाति बुद्धी सा पार्थ राजसी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि अकार्य यामधील भेद जाणू शकत नाही ती राजसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. धर्म काय अधर्म काय? एक मिनिट हा, एक सेकंड ना. त्याच्यात थोडस जरा ते हँग झालंय असं वाटलं मला. काही वेळेला हलत नाही ना. त्याचं हे नाहीये, तात्पर्य त्याला काही नाहीये दिलेलं. नाही नाही, तात्पर्य नाहीच आहे. यया धर्म, एक मिनिट हा, सात्विक बुद्धी झाली आपली. ठीक आहे. यया धर्मम धर्मम च कार्यचा कार्यमेव च अयथाव प्रजानाती बुद्धी सा पार्थ राजसी. बघा की जी बुद्धी धर्म अधर्म कार्य अकार्य यातला की फरक जाणत नाही. म्हणजे कसं आहे की राजसिकता ही आपण बघतो ते कुठेतरी ही आकांक्षेकडे अपेक्षेकडे, मग कसं आहे की ते मिळवायचंच आहे. मग मला ते हवंच आहे म्हटल्यानंतर ना काही त्याच्यातलं चांगलं वाईट काय त्याचे परिणाम न बघता ते करायचंय फक्त. मग जी बुद्धी धर्म अधर्म की मला ते हवं आहे, दुर्योधनाची परिस्थिती काय झालेली, अविनाशकाले विपरीत बुद्धी, म्हणून मला ते हवंच आहे, कसंही करून मला ते राज्य मिळवायचं आहे. त्याच्यामुळे मग अधर्माची बाजूनी केलं तरी ते तशा प्रकारे केलं जातं. कार्य अकार्य याच्यामधला फरक जाणू शकत नाही ती राजसिक बुद्धी होय. अधर्मम धर्ममिति या मन्यते तमसावृतः सर्वार्थान परितांश्च बुद्धी सा पार्थ तामसी. हरे कृष्ण. भय आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला अधर्म व अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स्वतःच्या सोयीने म्हणजे की मग चांगलं आहे ते त्याप्रमाणे त्या त्या सोयीने सांगायचं आणि मग ते जरी वाईट असलं तरी त्याला कुठल्या तरी सोयीने अर्थ देऊन की आम्ही ती गोष्ट करतोच आहोत. त्याच्यामुळे यथार्थ धर्म नाही या धर्माचा ती स्वीकार करते आणि यथार्थ धर्माचा धिक्कार करते की जो अधर्म आहे त्याला धर्म म्हणायचं,
धर्माला अधर्म म्हणायचं. आणि म्हणूनच अशा प्रकारे जे काही विपरीत असं जे आपण म्हणतो की कुठेतरी ती विपरीत आणि काय म्हणतो ना त्याला आपण की विचित्रपणा असतो, विकृती कुठेतरी असते मनामध्ये किंवा मग भ्रमामध्ये व्यक्ती असते. आणि म्हणून तमोगुणी मनुष्य महात्म्याला साधारण मनुष्य साधारण मनुष्याला महात्मा समजतात. त्यांना सत्य हे असत्य वाटते आणि असत्याचा सत्य म्हणून स्वीकार करतात. या सर्व गोष्टी केवळ विपरीत मार्गानेच अनुसरण करतात, म्हणून त्यांची बुद्धी तामसिक बुद्धी होय. धृत्या यया धारयते मन प्राणेंद्रिय क्रिया योगेना व्यभिचारिण्या धृती सा पार्थ सात्विकी. धृती म्हणजे आता निश्चय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, जो निश्चय अचल आहे, जो योगाभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. म्हणजे अशा प्रकारे मन, प्राण आणि इंद्रियांना, मग आपण म्हणतो की एखादा निश्चय, आपण दृढता, डिटर्मिनेशन. हो हो, एक मिनिट हा. किती बरे, ठीक आहे. तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. आणि अशा प्रकारे मग योग हे परमात्म्याला जाणण्याचं एक माध्यम आहे. जो मनुष्य आपले मन, प्राण व इंद्रिये यांच्या क्रिया परमात्म्यावर एकाग्र करून दृढ निश्चयाने व धैर्याने परमात्म्याच्या ठिकाणी युक्त असतो, तो कृष्ण भावनेमध्ये संलग्न असतो. की मग आपण जे भगवंतांना जोडलं जातो म्हणतो की आपलं मन, प्राण आणि इंद्रिय यांच्या क्रिया परमात्म्यावर एकत्र करून, किरण जी समाधी, मग आपण जेव्हा म्हणतो यम, नियम, आसन, प्राणायाम, ध्यान, धारण आणि समाधी, की प्रत्याहार, ध्यान, धारण आणि समाधी, का अशा प्रकारे जी समाधीस्थ स्थिती असते तिथे कुठेतरी परमात्म्याशी जोडलं जातोय. आणि परमात्म्यावर एकाग्र करून दृढ निश्चयाने व धैर्याने परमात्म्याच्या ठिकाणी युक्त असतो, ती कृष्ण भावना होय. अशा प्रकारचा निर्धार हा सात्विकी निर्धार असतो. आणि त्याच्यासाठी मग ते डिटर्मिनेशन, त्याच्यासाठी ती दृढता महत्वाची आहे. अव्यभिचारिण्य हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे, कारण हा शब्द दर्शवतो की कृष्ण भावनेमध्ये संलग्न झालेले आहे. अव्यभिचारिण्य की कुठल्याही प्रकारच्या इतर गोष्टींमध्ये न अडकता पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये संलग्न झालेले आहेत. ते अन्य प्रकारच्या कोणत्याही कार्याने विचलित होत नाही. ठीक आहे. आता राजसिक धृती काय आहे, राजसिक निश्चय काय आहे? यया तू धर्म कामार्था धृत्या धारयते अर्जुन प्रसंगेन फलाकांक्षी धृती सा पार्थ राजसी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, ज्या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना आसक्त असतो, तो निश्चयच राजसिक होय. तिथे तो निश्चय राजसिक केला जातो, कारण मनुष्य धर्म, अर्थ आणि काम, जसं आपण म्हटलं की 4 गोष्टी ज्या आहेत की धर्म, अर्थ, काम, मोक्ष, की मग धर्म पाळून मग अर्थ म्हणजे अर्थार्जन, काम, प्रवृत्ती आणि मोक्ष, अशा अशा याच्यामध्ये जो राहिलेला असतो. आणि त्याच्यामुळे मग त्याला कसं असतं की मी हे मिळवलेलं आहे, मी एवढे कष्ट करतोय, म्हणजे त्याचं फळ हे मलाच उपभोगायला पाहिजे. आणि म्हणून मग इंद्रिय तृप्ती हीच त्याची एकमेव इच्छा असते. जे काही यज्ञ, याग, मी हे यज्ञ करणार आहे, पण मला इतकं प्रमोशन हवंय, मला असं मिळालं म्हणून मी देवाचे आभार मानतोय, मला असं झालं, बरोबर आहे, देवाचे आभार कारण प्रश्नच नाही. देवी सर्वम कृष्णार्पण, जे होत आहे ते भगवंतांच्या इच्छेनेच होत आहे. परंतु तिथे कुठेतरी फळांची अपेक्षा केली जाते आणि या अभिलेषामध्ये ते राजसिक कर्म ठरतं, राजसिक निश्चय तो ठरतो. यया स्वप्नम भयम शोकम विषादम मदमेव च न विमुच्यति दुर्मेधा धृती सा पार्थ सामसी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, जी धृती स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धीपूर्ण धृती म्हणजेच तामसी धृती होय. हरे कृष्ण. तत्व, रज, तम या तिन्ही गुणात स्वप्नावस्था ही असतेच, कारण स्वप्न ही एक स्वाभाविक गोष्ट आहे. आपण म्हणतो ना की स्वप्न, सुषुम्ना, म्हणजे त्या ज्या 4 स्तर आहेत की आपण हलके जागे असतो, थोडेसे जागे असतो, त्यानंतर आय मीन थोडेसे अर्धवट झोपेत असतो, पूर्ण झोपेत असतो, जिथे मन आणि शरीर दोन्ही झोपलेले आहे. अशा प्रकारच्या या वेगवेगळ्या अवस्था आहेत. त्याच्यामध्ये ही अवस्था जी आहे की ज्याच्यामध्ये सत्वगुणी मनुष्याला स्वप्ने पडत नाही, आणि या ठिकाणी स्वप्न म्हणजे अतिनिद्रा होय. आणि एक मिनिट, आपण पुढे गेलो का? नाही नाही. ठीक, नाही ठीक आहे.
आणि म्हणूनच ही स्वप्न एक स्वाभाविक गोष्ट आहे, पण अतिनिद्रा व भौतिक वस्तूंचा उपभोग घेण्याचा अहंभाव टाळू शकत नाही. आणि जे भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याचे सदैव स्वप्न पाहत असतात आणि याप्रमाणे त्यांचे प्राण आणि मन आणि इंद्रिये गुंतलेली असतात, अशा मनुष्याची धृती ही तामसिक समजली जाते. कारण मग ते सगळं मिळवण्याच्या हेतूने कुठल्याही प्रकारचा निश्चय घेऊन मोकळे होऊन पुढे जायचे आणि ते मिळवायचे. त्याचा कुठेही त्याचे प्रोज कॉन आणि त्या बाजू जाणून घेतल्या घेत नाही. म्हणून अशा प्रकारच्या धृतीला तामसिक धृती, कारण ती कुठेतरी तामसिकतेमध्ये भाव जो आपण बघितलो सत्व रज आणि तमो, त्या तमोगुणीमधली ही धृती म्हणजेच निश्चय आहे. सुखम त्विदानीं त्रिविधम शृणु मे भरतर्षभ, अभ्यासात भ्रमते यत्र दुःखांतं च निगच्छति. हरे कृष्ण. हे भरत श्रेष्ठा, बद्ध जीव या ज्या 3 प्रकारच्या सुखाचा उपभोग घेतो आणि ज्यामुळे त्याच्या दुःखाचा अंत होतो, ते 3 प्रकारचे सुख आता माझ्याकडूनच ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता 3 प्रकारच्या सुखांना भगवंत सांगता आहेत की बद्ध जीव हा भौतिक सुखांचा पुन्हा पुन्हा उपभोग घेण्याचा प्रयत्न करतो. कारण कसं आहे ना, की त्याला फळांचा उपभोग घ्यायचा, मग त्या फळांच्या बंधनात तो अडकतोय आणि त्यापासून लागणारे भोगही त्याला भोगायला लागतात. आणि म्हणून मग इथे कुठेतरी तो पुन्हा पुन्हा चरबीचरणच करीत असतो. कारण तेच पुन्हा पुन्हा चावून ती गोष्ट, त्याच गोष्टी गुळवत राहून तिथे ती चटक लागलेली असते आणि म्हणून मग त्या उपभोग घेण्याची ती निश्चितच आकांक्षा असते. पण कधी कधी असा उपभोग घेत असताना एखाद्या महात्म्याचा सत्संग लावल्यामुळे तो भवबंधनातून मुक्त होतो. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर बद्ध जीव हा सदैव कोणत्या तरी प्रकारच्या इंद्रिय तृप्तीत गुंतलेला असतो, ज्याची मूळ कृष्ण भावना जागृत होते. जेव्हा सत्संगामुळे तो जाणतो की त्याच गोष्टींची पुनरावृत्ती होत आहे आणि मग जेव्हा त्याची मूळ कृष्ण भावना जागृत होते, तेव्हा तो अशा पुन्हा पुन्हा प्राप्त होणाऱ्या तथाकथित सुखांपासून मुक्त होतो. आणि म्हणून इथे आपल्याला दिलेलं आहे की सुख 3 प्रकारचं, मग सात्विक, राजसिक आणि तामसिक सुख काय आहे. तर बद्ध जीव हा सदैव कोणत्या ना कोणत्या तरी इंद्रिय तृप्तीमध्ये एंगेज असतो आणि कुठेतरी तो ऑक्युपाईड असतो, मुक्त नसतो. मग पण अशा प्रकारे या कार्यामुळे कारण जेव्हा त्याला या दुःखाचा अंत होतो आणि त्याप्रमाणे अशा या 3 प्रकारच्या सुखाला आपण जाणून घेतो आहोत, तेव्हा तो त्या भवबंधनातून मुक्त होतो. कारण त्याला महात्म्याचा संग लाभतो. हे करताना सुद्धा त्याला अचानक महात्म्याचा संग लाभल्यामुळे, मग मृगारींचं उदाहरण मी दिलं तुम्हाला की मृगारी कसे अर्धमेल्या प्राण्यांना मारत होते, पण ज्या क्षणी नारद मुनी त्यांना सांगतात की हे सोडून दे, तू हे खूप भयंकर काहीतरी कृत्य करतो आहेस, आणि मग अशा प्रकारे तो जेव्हा नारद मुनींना सांगतो की मी उपजीविका माझी याच्यावरती करतो, तेव्हा नारद मुनींनी त्यांना परमिशन देऊन त्याप्रमाणे ते जंगलात जाऊन त्यांनी जवळजवळ बरेच महिने त्यांनी तप केल्यानंतर मग त्या छोट्याशा 1 मिनिट मला वाटतं तर त्याप्रमाणे मग नारद मुनी त्याला जेव्हा सांगतात की तू हे सोडून दे आणि तू कशा प्रकारे कुटी बांध आणि तू तुळशी वृंदावन घे आणि तू तिथे भजन कर आणि सत्संग कर. आणि अशा प्रकारे मग सत्संगामुळे काय होतं तर गावागावामध्ये ही चर्चा होते आणि त्याच्यासाठी अन्न घेऊन लोक यायला लागतात. तिथे वारंवार सत्संग होत असतो, भजन कीर्तन या सगळ्यामध्ये. मग त्यांची बायको म्हणते की हे तर आपल्याला आधी मिळायचं त्यापेक्षाही भरपूर मिळत आहे, मग भगवंत काय कमी पडू देणार आहेत की ज्यांनी चांगलं कर्म स्वीकारलेलं आहे. आणि म्हणूनच बद्ध जीव हा सदैव कोणत्या ना कोणत्या इंद्रिय तृप्तीमध्ये गुंतलेला असतो आणि त्याची मूळ कृष्ण भावना जेव्हा जागृत होते तेव्हा तो अशा पुन्हा पुन्हा प्राप्त होणाऱ्या तथाकथित सुखापासून मुक्त होतो. कारण मग जेव्हा ज्याला कळतं त्याला की भगवंत आम्हाला आपल्याला पोचायचं आहे या जीर्ण देह टाकल्यानंतर, तेव्हा निश्चितच त्या दृष्टीने ती तयारी चालू होते. मग जसा युधिष्ठिर महाराजांना दक्षाने प्रश्न विचारला होता की एवढं सगळं होतंय, एवढं सगळं वागलं जात आहे, तर अशा प्रकारे या सगळ्या या कलियुगामध्ये किंवा या जगामध्ये या ब्रह्मांडामध्ये अशी अद्भुत गोष्ट काय आहे. तेव्हा युधिष्ठिर महाराज यक्षाला उत्तर देतात की अशा प्रकारे जे आपण म्हणतो ना की जे लाखो लोक रोज मरत आहेत आणि लाखो लोक म्हणजे आपण म्हणतो ना जन्म मृत्यूचा सामना करत आहेत, परंतु लोकांच्या मनात काय आहे की नाही, माझं सगळं छान चाललंय आणि मी म्हणजे कुठल्या क्षणाला मृत्यू तुमच्यावर घाव घालेल याची कल्पनाही तुम्हाला नसते. आणि म्हणून त्याप्रमाणे ती कृतज्ञ राहणं ही फार महत्वाची बाब आहे.
बद्ध जीव हा सदैव कोणत्या ना कोणत्या तरी इंद्रिय तृप्तीमध्ये गुंतलेला असतो आणि अशा या कृष्ण भावना जेव्हा याची जागृत होते तेव्हा पुन्हा पुन्हा प्राप्त होणाऱ्या तथाकथित सुखापासून तो मुक्त होतो. ते सात्विक सुख म्हणजे त्याला माहिती आहे सुख नेव्हर एंडिंग नाहीये, हे कुठेतरी संपणार आहे, तात्पुरतं आहे. आपण म्हणतो ना तात्पुरतेपणा आहे. सच्चित आनंद नाहीये तो. सत म्हणजे काय शाश्वत, चित म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण आणि असा हा आल्हाददायक आणि खूप आनंदमय असं काय आहे तर भगवंतांचं लोकधाम आहे. पुढे जाऊ आपण. यत्तदग्रे विषमिव परोक्तम आत्मबुद्धी प्रसादजनम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे आरंभी विषासमान प्रतीत होते परंतु शेवटी अमृत तुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. म्हणजे बघा की आपण म्हणतो की एखादी जॉब घेतला आहे मग तो अगदी साधा सुद्धा असेल किंवा मग फार त्याच्यामध्ये तुम्हाला मिळत नसेल खूप असं आणि खूप कष्ट असतील त्याच्यामध्ये, पण कुठेतरी तो कष्टातून जाणारा मार्ग आहे तो शेवटी मात्र तुम्हाला चांगली गोष्ट वागताय, चांगल्या आपल्या प्रिन्सिपलशी आपल्या तत्वाशी जोडून राहून सगळं कर्म करता आहात तर निश्चितच ही कुठेतरी हे विषासमान सुरुवातीला खूप खडतर असेल, खडतर प्रवास असेल हा, पण त्याचा एंड हा नेहमी गोड असतो आणि म्हणून शेवटी अमृत तुल्य असते. अशा या स्वरूप साक्षात्काराची जागृती होते त्याला निश्चितच काय म्हणतात सात्विक सुख म्हणतात. मग आपण बघितलं ज्ञान बघितलं, बुद्धी बघितली, निश्चय बघितला, आता आपण बघतो सुख काय आहे. सात्विक सुख काय आहे की हे अमृत तुल्य असते आणि मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते. कारण कुठेतरी सेल्फ रिअलायझेशन, शरीर नाही आत्मा आहे हे गुह्य ज्ञान दिलंय आणि त्याच्याही पुढे जाऊन आणि म्हणूनच मग अशा या स्वरूप साक्षात्काराची जागृती मनुष्याच्या मनामध्ये निश्चितच केली जाते ज्याला सात्विक सुख म्हटलं जातं. मग तात्पर्य आपण छोट्या वाचूया. आत्मसाक्षात्काराचा अभ्यास करताना मन आणि इंद्रिय संयमित करून मनाला आत्म्यावर केंद्रित करण्यासाठी मनुष्याला अनेक विधिविधानांचे पालन करावे लागते. ही सर्व विधिविधाने अत्यंत कठीण व विषाप्रमाणे कटू असतात. तथापि अशा विधिविधानांचे पालन करण्यास जर मनुष्य यशस्वी झाला आणि दिव्य स्तरावर स्थित झाला तर तो खरे अमृतपान करण्यास प्रारंभ करतो आणि जीवनाचा वास्तविक आनंद उपभोगतो. आणि म्हणूनच असा हा मनुष्य निश्चितच यशस्वी होऊ शकतो कारण तो त्याची मन आणि इंद्रिये निश्चितच काबूमध्ये आणतो आहे आणि त्याप्रमाणे तो विधिविधानांचं पालन करावं लागतंय की अत्यंत कठीण आणि कटू असा विषाप्रमाणे जरी मार्ग असला तरी तो शेवटी त्याला नक्कीच सुख देतोय आणि ते सुख निश्चितच चिरकाळ अगदी कारण या भौतिक दुःखालयामध्ये काही चिरकाळ टिकणार असं क्वचित आहे आणि म्हणूनच अशा प्रकारे या निश्चितच तो वास्तविक आनंद उपभोगतो. हे जास्त महत्वाचं आहे. विषयेंद्रिय संयोगार तदग्रे अमृतोपमं परिणामे विषमिव तत्सुखम कारणम स्मृतम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इंद्रियांचा विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु शेवटी जे विषाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सुरुवातीला सगळं असं ग्लॅमरस खूप छान दिसतंय आणि आपल्याला ह्याच्यातनं भरपूर काय काय मिळणार आहे आणि ते मिळतही जातं पण कुठेतरी तो वाम मार्ग असतो, चुकीचा मार्ग असतो आणि निश्चितच त्याचा एंड कुठे असणार आहे त्या विषाप्रमाणेच असणार आहे. म्हणून एकदा सपोज आता इथे प्रभुपादाने उदाहरण दिले की जेव्हा युवक युवतीला भेटतो तेव्हा त्यांची इंद्रिये त्या युवतीला पाहण्यास, तिला स्पर्श करण्यास आणि तिच्याशी संभोग करण्यास त्याला प्रवृत्त करतात. प्रारंभी हे सर्व इंद्रियांना फार सुखदायक वाटते परंतु शेवटी आणि काही कालांतराने हे सर्व विषाप्रमाणेच होते कारण ते विभक्त होतात आणि एकमेकांपासून घटस्फोट घेतात व या गोष्टी शोक दुःख इत्यादी गोष्टीस कारणीभूत ठरतात. असे सुख हे नेहमी राजसिक असते. इंद्रिय आणि इंद्रिय विषय अशा संयोगापासून प्राप्त होणारे सुख हे सदैव दुःखातच कारणीभूत ठरते. म्हणून असे सुख कोणत्याही प्रकारे टाळले पाहिजे. मग अशा प्रकारे काय होत आहे की ज्याला राजसिक सुख कसं म्हटलेलं आहे की उदाहरण देताना भगवंतांनी सांगितलेलं आहे की
एका स्त्री पुरुषाची भावना, मग कशा प्रकारे ती भावना मनामध्ये व्यक्त होत असते की आपल्याला या युवतीला भेटायचं आहे, युवतीचा स्पर्श हवा असा वाटणारा असतो. मग हे सगळं कसं आहे की ही आपण जसं आता म्हणतो टीनेजर किंवा अशा ठराविक वयाच्या ते इन्फॅच्युएशन असतं, नुसतंच मग ते डेटिंग करणं आणि म्हणजे समहाव इतक्या या गोष्टी काही थराला गेलेल्या आहेत की मला वाटतं खूप गरजेचं आहे. शाळेसारख्या माध्यमातून निश्चितच या गोष्टी सांगितल्या जातील, परंतु इथे भगवंतांनी म्हणूनच आपल्याला हे ज्ञान मिळावं यासाठी सांगितलंय की प्रारंभी अमृतासारखं दिसणारं कुठेतरी मिराज असू शकतं ते. आणि जसं आपण म्हणतो की राजस्थानमध्ये आणि तिकडे जसे पाण्याचे झरे त्याला मिराज म्हणतात, मग इतकी तहान लागलेली असते की स्वप्नामध्ये सुद्धा आपल्याला मिराज म्हणजे तसे कंटेनर्स दिसतात. आणि म्हणून मग अशा हे चिरकाळ टिकणारं असं काहीच नसतं. आणि म्हणूनच मग ह्या गोष्टी मग ते ती युवक युवती घटस्फोटही येऊ शकतात, या गोष्टी शोक दुःख सुख इत्यादी या संयोगा इत्यादी गोष्टी कारणीभूत ठरतात. असे सुख आणि दुःख हे नेहमी राजसिक असते. असे सुख सॉरी. ठीक आहे, काही प्रश्न आहे का इथपर्यंत 38 पर्यंत नाही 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 समजतंय? नाही, तेच हे सगळं गुणांवरतीच आहे सगळं. ओके. यद्दग्रे चानुबंधे च सुखम मोहमत आत्म मोहन्मात्मनः निद्रालस्य प्रमादोत्थम तत्ताम समुदारतम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे सुख स्वरूप साक्षात्काराकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस व प्रमाद यापासून उत्पन्न होते, त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण 3 डिफरन्शिएट केले तर ज्याचा मार्ग विषाचा आहे त्याला शेवटी अमृता समान मिळतं, ज्याचा अमृता समान सुरुवात आहे त्याला निश्चित विषाप्रमाणे त्याचा शेवट होणार त्याला, कारण ती मार्ग नाहीये ना, मार्ग चुकीचा आहे, हवस आहे आणि कुठेतरी ती ग्रीड आहे, वासना आहे त्याच्यामध्ये. मग चांगलं वाईट विचार करण्याची ती काय म्हणतात ना त्याला सत्सद विवेक बुद्धी आणि तशी चालना डोक्यामध्ये नसतेच. आणि म्हणून मग अशा प्रकारे हे जर सुख जे आहे हे स्वरूप साक्षात्काराकडे लक्ष देत नाही, आरंभापासून शेवटपर्यंत मोहमायात असतं, कारण कुठेतरी ते इल्युजन असतं, भ्रम असतो. आणि म्हणून निद्रा, आळस, कुठल्याही वेळेला उठायचंय, काहीही करायचंय, त्या गोष्टींना कुठलाही काही ताळमेळ नसतो. आणि म्हणून अशा सुखाला तामसिक सुख असं म्हटलं जातं. न तदस्ति पृथिवीव्यां वा दिवि वा दिवि देवेषु वा पुनः सत्वं प्रकृतिर्जयमुक्तिः यदेवी स्यात्रिभिर्गुणिः. हरे हा कृष्ण. अरे या पृथ्वीवर अथवा उच्चतर ग्रहलोकातील देवदेवतांमध्ये असा कोणीही प्राणी नाही जो या प्रकृतीच्या 3 गुणांपासून मुक्त आहे. अरे हरे कृष्ण. 84 लक्ष योनीतून जे जीव फिरतायत ते सगळे म्हणजे सगळ्यांना ते या रोग आहेत असं. सगळ्यावरती त्यांचा इम्पॅक्ट आहे. येस, मटेरियल याच्यामध्ये फक्त भगवंत आहे याच्यापासून विरक्त आहे, पण जे काही प्राणी आहेत, सगळ्या वनस्पती, जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आपण म्हणतो, या सगळ्यावरती निश्चितच कुठेतरी या त्रिगुणांचा प्रभाव आहे. म्हणजे इव्हन देवदेवतांवरती पण आहे म्हटलंय. आहे. देवदेवतांवरती हो, येस. त्या दिवशी प्राणचैतन्य प्रभूजी सांगत होते हे तत्व जे आहे, म्हणजे सुरुवातीचे ज्या 4 लाख योनींमध्ये जन्म आहे तर त्यामध्ये देवी देवतांचा समावेश केला जातो. आणि नंतर प्रभूजी जे गोलोकाप्रमाणे सांगत होते तर त्यानुसार ते आपण त्याच्यावर चर्चा करू. ऍक्च्युली गोलोकावर पण छान चर्चा करू. आता जर आजचा पाऊण अध्याय बहुतेक संपेल, बघूया, कारण ती मीटिंग लावतात ना प्रभूजी, नामनिष्ठ प्रभूजी, त्याच्यामुळे मी आज लवकर ठेवायचा प्रयत्न केला, तुझी घाई झाली माझी, त्यामुळे 5 मिनिटं उशीर झाला, क्षमस्व. पण निश्चित प्रयत्न हाच की आपण 3:30लाच सुरू करण्याचा प्रयत्न. तर अशा या प्राकृतिक गुणांद्वारे त्यांची विभागणी केली जाते. नाही, मला एवढाच शंका आली की देवदेवता ह्या नेहमी सात्विक गुणांनी असतात म्हणून त्या ब्रह्मलोकात किंवा स्वर्गलोकात जातात ना, हो हो, मग त्यांनाही हे तिन्ही गुण हे असतातच का, त्यांच्यावरती प्रभाव त्याचा? हा, म्हणजे आता तिथल्या कसं आहे की 3 गुणांचा प्रभाव हा जसा इथे दिलेला आहे 84 लक्ष योनीतील प्रत्येक जीवावर हा परिणाम होत असतो, कारण जो मटेरियल याच्यामध्ये एक्सपोज होते, मटेरियल एनर्जीमध्ये जो येतो आहे, आणि त्यापैकी ह्युमन बिंग म्हणजे मनुष्याला हे जास्तीत जास्त ज्ञान घेऊन, हे जास्तीत जास्त नामस्मरण करून की कशा प्रकारे आपण भगवत नामाला परतून जाऊन पुन्हा या भौतिकतेमध्ये यायचं नाही, अशा प्रकारे हे वर्गीकरण केलं जातं. आणि मग जसं आपण म्हटलं की गुणत्रय विभाग योग झाला, त्याच्यानंतर मग कशा प्रकारे आपण काय म्हणतो त्याला आपण, एक मिनिट हा,
ठीक आहे, हे 4 याचं वर्गीकरण केलंय, विषयांची आत्ताला आपल्याला गरज नाही. हा, ते सो ब्राह्मण, वर्गीकरण आहे. क्षत्रिय. मला फक्त देवतांच जरा शंका आली की ते सत्वगुणी असतात म्हणून त्या देवता बनून स्वर्गलोकात जातात. मग तिथेही त्यांना इतर तामसिक आणखीन हे गुण लागू शकतात का? लागू शकतात, कारण पृथ्वीच्या वरती ब्रह्मलोकापर्यंत सगळं सगळीकडे आहे. म्हणजे जे काही अॅटमॉस्फिअर आहे, आणि अशा प्रकारे या हम्म. गोष्टी निश्चित ब्रह्मा आहे तिथे निर्मिती केलेली. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये क्षीरोदकशाही विष्णू म्हणून अवतार घेत हम्म. आहेत विष्णू. तर कशा प्रकारे मग या देवी देवता ज्या आहेत त्या निश्चितच भगवंतांच्या खूप निकट आहेत माताजी. आणि म्हणूनच जसं हा. आपण भगवंतांचे सगळे अंश आहोत, तर 4 लाख योनी या देवी देवतांच्या आहेत. म्हणून देवी देवता या कुठेतरी वेगळ्या पातळीवर आहेत, त्यांचं कंपॅरिझन केलंच जाणार. ठीक आहे. हा. कारण जसं तत्व मी त्या दिवशी प्राण चैतन्य प्रभूजींना विचारलं, पहिले 4 लाख जे आहेत ज्याच्यामध्ये आता ब्रह्मतत्व म्हणजे ब्रह्मा होण्याची 100 वर्षानंतर पुन्हा ब्रह्माची निर्मिती ही निश्चितच केली जाऊ शकते. म्हणजे सॉरी, एक मिनिट, नाही आपण ह्याच्यावरच आहोत ना. आणि त्यामुळे कसं आहे की प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ब्रह्मांनी आय मीन सृष्टीची निर्मिती केलेली आहे. तर अशा प्रकारे हे जे देवी देवता आहेत ते भगवंतांशी कुठेतरी, म्हणजे जसं आता शिवांचं आपण बघितलं, ब्रह्मांचं बघितलेलं आहे की ते भगवंतांची स्तुती करतायत, की भगवंतांनी जो काही टास्क दिलेला आहे तो करताना भगवंतांची स्तुती केली जाते, की त्याप्रमाणे त्या जे काही ते कार्य करतायत त्याच्याबरोबर भगवंत असावेत त्यांच्याबरोबर, आणि त्याप्रमाणे ते कार्य यशस्वी व्हावं. तर म्हणूनच इथे आपण म्हणतोय की याचं वर्गीकरण हे प्राकृतिक गुणांद्वारे उत्पन्न झाले आहे, स्वभावानुसार निश्चित. मग तुम्ही त्याप्रमाणे जे भगवंतांनी गुणत्रय विभाग योग झाला, त्याच्यानंतर ही जी भगवंतांनी निर्मिती केलेली आहे ही धर्म म्हणजे कुठल्याही प्रकारचा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र या प्रकारचा असू दे, आश्रम, वर्णाश्रम, सॉरी तो एकदम शब्द माझ्या डोक्यात घालता. वर्णाश्रम. तर वर्ण आणि आश्रम. तर वर्ण काय आहेत? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य असू दे, शूद्र असू दे. आश्रम कुठले असेल? ब्रह्मचार्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम. आणि म्हणूनच अशा प्रकारे जो काही स्वभाव भगवंतांनी सांगितलेला आहे या सगळ्याची सांगड घालून त्याप्रमाणे तो स्वभाव निश्चितच बनवणं आवश्यक आहे. गायडन्स दिला जातोय, पण त्याप्रमाणे कसं वागायचं आणि आपल्याला कशा प्रकारे याची माहिती करून घेऊन, म्हणजे की आपल्याला ह्या 3 फरकाने त्यांना जाणून घ्यायचं आहे. काय आहे? सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता. खूप म्हणजे आपण एकदा ऑलरेडी म्हटलेलं असतं, त्याच्यामुळे कळायला खूप कठीण आहे. तरीही तुम्हाला काही शंका, टीका, टिप्पणी, तुम्हाला तुमचे काही विचार माताजी, सांगायचे? शंकर आपण तामसिक म्हणतो ना? कशाला? शंकर देवतेला आपण तामसिक गुणी म्हणतो ना? पण ती तामसिकता कशासाठी आहे? डिस्ट्रक्शन ब्रह्मा कशासाठी केलं सात्विक, विष्णू राजसिक आणि शंकर म्हणजे महादेव हे तामसिक हा हा असं हा म्हणतो ना आपण. मी अशी त्यांची असं विभागणी करतो. असं म्हटलं तसं जातं. असतं येस. ते. कारण आपण म्हणतो ना डिस्ट्रॉयर, क्रिएटर, मेंटेनर आणि हो. डिस्ट्रॉय. तर ते डिस्ट्रॉय करण्याचं जे आहे शिवांचं, ते कशासाठी? कारण पुन्हा सृष्टीची निर्मिती केली जाते आणि म्हणूनच त्याप्रमाणे ते डिस्ट्रॉय केलं जातं. कारण हे सायकल हे असंच चालू राहतं. आणि म्हणूनच आपण म्हणतो ना की जन्म, मृत्यू, जरा, व्याधी यानुसार सुद्धा हे आपल्या पृथ्वी तलावर किंवा मग हे कुठे इथे शाश्वतता नाहीये, सगळं टेम्पररी आहे. हो. आणि म्हणून मग ते जाणून घेणं आवश्यक आहे. तर आपल्याला यांचा प्राकृतिक गुणांद्वारे कळलं, आणि त्याप्रमाणे त्यांचा स्वभावानुसार त्यांना उत्पन्न त्यांच्या स्वभावानुसार केलेलं आहे, की कशा प्रकारे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे वर्गीकरण म्हणजे कुठेतरी डिफरन्सिएशन करणं आवश्यक आहे. पण कशावर? मग त्या कुठल्या तरी क्रायटेरिया आणि कुठल्या तरी ठराविक बेसिसवर ते केलं जातं. मग बघा इथे आपण गुण आता आहेत, खूप छान गुण आहेत हे. मग आपण काय बघितलं? बुद्धी बघितली, धृती म्हणजे निश्चय बघितलेला आहे. आणि अशा प्रकारे या गोष्टींना आपण आता पुढे जाऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहोत. शमोदमस्तप शौचम शांतिरार्जवमेवच ज्ञानम विज्ञानम आस्तिक्यम ब्रह्मचार्य स्वभावजम. हरे कृष्ण. नमस्कार. हा. हरे कृष्ण. शांती, हा. आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ज्ञान, ब्राह्मण कार्य बुद्धिमत्ता. करतात. हरे कृष्ण. येस. शांती, संयम, तपस्या, पावित्र्य आणि सहनशीलता. बघा मग हे कशा प्रकारे
औदार्य आहे, नेतृत्व आहे, स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय कर्म केली जातात. म्हणजे कसं आता आपण म्हणतो ना की ठराविक अ, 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 काही गोष्टी केल्या जातात पण त्या गुणांनुसार, कारण शेवटी अर्जुन कसा आहे, मूळ क्षत्रिय आहे आणि तो राज्य करू शकतो, पण कधी जेव्हा त्यांनी दुश्मनांशी, अधर्म लोकांशी युद्ध करणं गरजेचं आहे आणि म्हणूनच अशा प्रकारे ते निश्चितच जाणायचं आहे की स्वाभाविक गुणांनुसार. मग आपण जेव्हा म्हणतो की छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या काही ठराविक पद्धतीने केल्या जातात तेव्हा ते स्वाभाविक गुणांनुसार त्यांचं क्षत्रिय टर्म ठरतं. जसं क्षत्रियता काय दाखवते, रूल करायचं, त्याच्यानंतर ट्रेनिंग घेऊन की हे जे काही चालवायचंय, भाले, तलवार, या सगळ्याचं ट्रेनिंग घेतलं जातं. आणि आपल्याकडे निश्चितच तो प्रयत्न चालू आहे, तीर्थामाताजी मध्ये सुरूही करणार होत्या. दुसऱ्या मुलांचं, एक मिनिट मी याच्याबद्दलच सांगणार होते आता, एक सेकंद द्या मला, जर ते पुस्तक आणते. शांती, आत्मसंयम, बघा हे आता गुण दिलेले आहेत. म्हणजे आता ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र, तर अशा प्रकारे हे जे प्रत्येक, आपण जो वर्णाश्रम म्हटलं की वर्ण आणि आश्रम, तर वर्ण म्हणजे कुठले, हे क्षत्रिय, ब्राह्मण, क्षत्रिय, क्षुद्र आणि वैश्य. तर त्यानुसार जसं आपण म्हटलं की भगवंतांनी आधीच्या 13व्या अध्यायामध्येही दिलेलं आहे, शमो दमस्तपहा, म्हणजे काही सात्विकता, म्हणजे जी काही, आता ब्राह्मण म्हटलं की ते ज्ञानाने परिपूर्ण आहे, म्हणजे ते कुठे तर ते अभ्यास करतात, अध्ययन करतात आणि त्या प्रकारे त्यांच्यामध्ये शांती आहे, आत्मसंयम आहे, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता. तर हे गुण जे आहेत, हे गुणांनुसार, म्हणून जसं म्हटलंय ना की या वर्णाश्रम पद्धतीची उभारणी कशी केलेली आहे भगवंतांनी, गुण आणि कर्मानुसार. आणि म्हणून गुण भगवंतांनी हे सांगितले, ब्राह्मणांचे गुण असे सांगितलेले आहेत. मी काही ते एका क्लास विषयी ऍक्च्युली बोलणार होते, पण नंतर तुम्हाला एक सांगते, एक मिनिट हा. ठीक आहे. तर त्यानुसार ब्राह्मणांचं कर्म दिलेलं आहे आपल्याला. जेव्हा आपण म्हणतो की हा, आता याही याच्यामध्ये आपण बघितलं, इथेही दाखवलेलं आहे आणि याच्यामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. आणि इथे आपल्याला या दोन याच्यामध्ये इथे ब्राह्मणांचे गुण सांगितलेले आहेत, तिथे क्षत्रियांचे गुण सांगितलेले आहेत. तर त्यानुसार गुण कर्म विभाग योग, म्हणून गुण आणि कर्मानुसार जी विभागणी केली जाते ती वर्णाश्रम पद्धती. आणि त्यामध्ये आपल्याला या प्रत्येक गुणांचा, की क्षत्रिय कसे आहेत, ब्राह्मण कसे आहेत, वैश्य कसे आहेत, मग राज्य करणारे हे वैश्य आहे, त्यानंतर क्षुद्र हे लेबरर आहे, कुठेही कमीपणा नाहीये, कुठेही त्यांना कमी लेखलेलं नाहीये, मग सगळे भगवंतांना प्राप्त करू शकतात, सगळे भगवंतांची सेवा करू शकतात. परंतु तिथे कुठेतरी त्यांच्या गुणकर्मानुसार त्यांची विभागणी केलेली आहे. कारण मग फक्त म्हणून म्हणून क्षत्रिय काय करणार आहेत, तर बघा पुढे जाऊन सांगतोय आपण, शौर्यम तेजो धृतिर्द्राक्षम युद्धे चाप्यपलायनम दानमीश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावजम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय कर्म करतात. येस. हरे म्हणून हे कृष्ण. कर्म बघा की, हा, हरे हे कृष्ण. सो जन्मानुसार अशा नाही, प्रकारे त्यांच्या गुणानुसार आहे. गुणानुसार आहे, गुण आणि कर्म याच्यानुसार ही हम्म. विभागणी आहे. मग गुण कसे आहेत त्याप्रमाणे ते कर्म केले जाते. म्हणून तर भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की तू क्षत्रिय आहेस, तू असा पुळचटासारखा भागू पळू नकोस, तू असा इथून जर पळून गेलास तर तुला काय म्हणतील,
तुझे कौतुक करणार नाहीये, तुझे शत्रू काही तुझं कौतुक नाही करणार आहेत, कारण तू मूळ तू क्षत्रिय धिक्कार आहे. करतो तुझा. पळकुटेपणा, तुझा असा भित्रेपणा, पळकुटेपणा हा तुला शोभत नाहीये. आणि म्हणून सुरुवातीला सुद्धा भगवंतांनी जेव्हा ज्ञान द्यायला सुरुवात केली तेव्हा भगवंतांनी तेच म्हटलं की हे कुठून आलं तुझ्यामध्ये. म्हणजे भगवंतांनी इथे तो प्रश्न त्या श्लोकामध्ये आपल्याला बघता येईल की दुर्बलता कशी आली. भगवंत म्हणतायत हे कुठून तुझ्यामध्ये एक तू क्षत्रिय असून तुझ्यामध्ये असा भ्याडपणा कुठून आलेला आहे, हे भगवंत आधीच सुरुवातीला ज्ञान देण्याच्या आधी म्हणतात. कारण तू क्षत्रिय आहेस म्हणजे तू युद्ध केलंच पाहिजेस, हे सांगण्याचा प्रयत्न केला जातो. येस माताजी, काय म्हणत होता तुम्ही? मी म्हटलं दुर्बलता कुठून आली त्याच्यामध्ये. एक्झॅक्टली, दौर्बल्य कुतः म्हणून एका श्लोकामध्ये भगवंतांनी त्या आपल्याला पहिल्या श्लोकामध्येच दिसतं, दुसऱ्या सुरुवातीला अध्यायामधले कुतः म्हणजे दुसऱ्या कुठून आलं अध्यायाच्या. तुझ्यामध्ये. येस, अशा प्रकारे भगवंत सांगतायत. आणि म्हणून ही क्षत्रियाचे गुण आणि त्यानुसार ते कर्म करणं आवश्यक आहे. त्यानंतर मग आपल्याला वैश्य आणि क्षुद्रांचं कर्म बघायचंय. कृषी गोरक्ष वाणिज्यम वैश्य कर्म स्वभावजम परिचर्यात्मकम कर्म क्षुद्रस्यापि स्वभावजम. हरे कृष्णा. पुष्पलता माताजी. कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहेत आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच आपण म्हणतो ना की ज्या तिसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं की यज्ञ प्रत्येकाचं विहित कर्म हे प्रत्येकाने आपलं केलंय. मग तो कुठल्याही वर्णामध्ये असू दे, कुठल्याही आश्रमामध्ये, म्हणजे ब्राह्मण असू दे, क्षत्रिय असू दे, वैश्य असू दे, क्षुद्र असू दे, किंवा तो ब्रह्मचारी असू दे, संन्यासी ब्रह्मचारी असू दे, गृहस्थ असू दे, वानप्रस्थाश्रमातील असू दे, नाही तर संन्यासी, पण त्यांनी आपलं विहित कर्म, आपला यज्ञ पूर्णपणे आपल्या स्वभावानुसार आणि म्हणून त्याप्रमाणे तो पार पडणं निश्चितच आवश्यक आहे. म्हणून इथे कृषी गोरक्ष की व्यापार करणं हे निश्चितच वैश्यांचं कर्म आहे. तसं श्रम आणि इतरांची सेवा करणं हे शूद्रांचं कर्म आहे. हा, आपापल्या ओके. स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः स्वकर्मनिरतः सिद्धिं यथा विन्दति तच्छृणु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपापल्या कर्माच्या गुणांचे पालन करून प्रत्येक मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकतो. हे कसे शक्य होते याविषयी आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत सांगतायत की आपापल्या गुणांचं पालन करून, की प्रत्येक मनुष्य स्वतःच विहित कर्म करून कशा प्रकारे आपल्या स्वतःच्या कर्माला योग्य पद्धतीने पार पाडलं तर निश्चितच तो सिद्धी प्राप्त करू शकतो योग्यपणे. की मग ते विहित कर्म करणं किती आपल्या जबाबदाऱ्या पार पडणं, आपल्या योग्य प्रकारे आपल्याला जे काही दिलेलं आहे ते आपलं कर्म पार पाडणं हे जास्त योग्य आहे. आणि ते भगवंत कसं सांगतायत तर बघा, यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दति मानवः. हरे कृष्ण. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. आता तात्पर्य वाचायचं. तात्पर्य सगळं नका वाचू, मी बघते. हा, एक मिनिट माताजी सांगते तुम्हाला. कुठून वाचायचं? नाही, ठीक आहे, मी वाचून चर्चा करूया आपण. तर आपण वाचू. हा, इथून वाचा चालेल. सामान्यतः वैष्णवजन, सामान्यतः हा माझा ॲरो दिसतोय, सामान्यतः वैष्णवजन भगवंतांची त्यांच्या अंतरंगा शक्तीसहित पूजा करतात. हा, भगवंताच्या सामान्यतः दोन शक्ती आहेत. वैष्णवजन भगवंताची त्यांच्या अंतरंगा शक्ती सहित पूजा करतात. त्यांची बहिरंगा शक्ती म्हणजे अंतरंगा शक्तीचे विकृत प्रतिबिंब आहे. बहिरंग शक्ती ही पृष्ठभूमी आहे, परंतु भगवंत त्यांच्या परमात्मा या विस्तारित रूपाद्वारे सर्वतः स्थित आहेत. ते सर्व देवतांचे, सर्व मनुष्यांचे, सर्व प्राण्यांचे, सर्वांचेच परमात्मा आहेत. यास्तव मनुष्याने जाणले पाहिजे की भगवंताचा अंश या नात्याने त्याची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे. पूर्णतः कृष्ण भावना भावित होऊन भक्तीमध्ये प्रत्येकाने संलग्न झाले पाहिजे.
हीच गोष्ट या श्लोकामध्ये सांगण्यात आली आहे. प्रत्येकाने जाणले पाहिजे की इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश यांनी आपल्याला विशिष्ट प्रकारच्या कर्मात नियुक्त केले आहे. ज्या कर्मामध्ये मनुष्य नियुक्त झाला आहे त्या कर्माच्या फलाद्वारे त्याने भगवान श्रीकृष्णाची पूजा केली पाहिजे. पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन त्याने जर सदैव असा विचार केला तर भगवंताच्या कृपेने तो सर्व गोष्टी तत्वतः जाणू शकतो. हीच जीवनाची सिद्धी होय. भगवद्गीतेत 12.7 भगवंत सांगतात की तेषामहम समुद्धर्ता. भगवंत स्वतः अशा भक्ताचा उद्धार करण्याचे उत्तरदायित्व घेतात. हीच जीवनाची परमोच्च संसिद्धी होय. मनुष्य कोणतेही कर्म करीत असला तरी तो जर भगवंताची सेवा करीत असेल तर त्याला निश्चितच परमसिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे कर्म म्हणून भगवंत सांगतायत की, म्हणून आपण जे म्हणतोय की सर्वम कृष्णार्पण, म्हणजे जे करतो आहोत ते फळाची अपेक्षा न करता ते कर्म, की हे कुठलंही कर्म. मग भगवंत म्हणत नाहीयेत की तुम्ही 5-6 तास जाऊन मंदिरात आणि नामस्मरण केलं कीच भगवंतांची सेवा होते, नाही. जे करता आहात, म्हणून इथे आपल्याला 2 शक्ती ज्या आपण भगवंतांच्या, परा आणि अपरा, तशी अंतरंगा शक्ती आणि बहिरंगा शक्ती. म्हणजे बहिरंगा ही भौतिक प्रकृती आहे आणि अंतरंगा ही आध्यात्मिक प्रकृती आहे. तर ही जी आध्यात्मिक शक्ती आहे ही कुठेतरी परा प्रकृती आहे आणि त्याचा हा भाग आहे कुठली, तर त्याचं विकृत प्रतिबिंब, जे आपण 15व्या अध्यायात पण बघितलं की भौतिक प्रकृती ही काय आहे, तर आध्यात्मिक प्रकृतीचं हे प्रतिबिंब. म्हणूनच ती जे वडाचं झाड पारंब्या उलट्या ज्या दिसत आहेत त्या तसं शक्य नाहीये कुठेच, पण ते जेव्हा आपण पाण्याच्या ह्याच्यात प्रतिबिंब बघतो तर आध्यात्मिक याचं प्रतिबिंब हे प्रकृती आहे, भौतिकता आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंत परमात्मा या विस्तारित रूपाद्वारे सर्वतः स्थित आहेत. आणि म्हणून आपण जेव्हा पंडित हा समदर्शीन आहात, की आपण पहिल्या ह्याच्यामध्ये बघितलं की बघा की असं ज्ञान काय आहे की सगळ्यांना समान बघितलं जातं, की प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा आहे. 84 लक्ष योनींमध्ये प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये परमात्मा निवास करता आहेत. आणि त्या दृष्टीने जर प्रत्येकाला बघितलं तर निश्चितच ते जे ज्ञान असतं ते सात्विक ज्ञान आपण म्हणतो. आणि म्हणूनच भगवंत अशा प्रकारे सर्व देवतांचे, सर्व मनुष्यांचे, सर्व प्राण्यांचेच परमात्मा आहेत. मनुष्याने जाणलं पाहिजे की भगवंतांचा अंश ममई वांशो जीव लोके जीव भूत सनातन. आणि म्हणूनच आपण भगवंतांचे अंश आहोत आणि आपली स्वरूप स्थिती काय आहे, तर आपण भगवंतांचे नित्य सेवक आहोत. आणि म्हणूनच पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये भक्त होऊन आपण प्रत्येकाने ही भावना मनामध्ये, की जे काही कर्म करतो आहोत ते भगवंतांसाठी करतो आहोत, की स्वतःच्या इंद्रियां तृप्तीसाठी नाही, तर भगवंतांच्या इंद्रियांना संतुष्ट करण्यासाठी. म्हणूनच आपण जेव्हा म्हणतो आत्म इंद्रिया वांछे तारो नाम कामचे, पण इंद्रिय कोणाचे, कृष्ण इंद्रियांवांचे तारो नाम प्रेमचे. मग ते आपल्याला भगवंतांच्या प्रेम भक्ती, या प्रेम भाव जो आहे भगवंतांची, मग आपण जेव्हा श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, रुची, निष्ठा, भाव भक्ती आणि प्रेम भक्ती, या प्रेम भक्तीच्या टप्प्यापर्यंत आपण निश्चितच पोहोचू शकतो. आणि म्हणूनच ऋषिकेश जे इंद्रियांचे स्वामी आहेत यांनी आपल्याला विशिष्ट प्रकारच्या कर्मात नियुक्त केले. म्हणून आपण नेहमी म्हणतो ना की जे होतंय ते चांगलंच होतंय, जे होतंय ते योग्य होतंय, कारण भगवंतांचं नियोजन असतं हे आपल्यासाठी. बऱ्याचदा बघा, एखादी गाडी आपल्याला मिळाली नाही, चुकते. आता हा एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला भयंकर विमानाचा, तर त्याच्यामध्ये आपण ऐकलं की कोणाचं तरी 10 मिनिटासाठी विमान गेलं. बघा, आज त्यांचा जीव वाचलाय. म्हणजे ही कुठेतरी नियोजन आहे आणि ही कुठेतरी भगवंतांची योजना आहे, हो, की त्यांचा जीव वाचणं होतं. की एवढी जण 265 जण त्या विमान अपघातामध्ये गेली, पण एकच तो जण कुठेतरी वाचलेला आहे. भगवद्गीतेसारखा ग्रेट ग्रंथ त्याच्यामध्ये तसाच्या तसा राहिलेला आहे. बघा, म्हणजे हे कुठेतरी सगळी भगवंतांची किमया ही आपल्याला आता सुद्धा या कलियुगामध्ये इथे आपल्याला, म्हणजे जिथे कुठेतरी आपण म्हणतो ना की निष्ठा, म्हणजे तिथे श्रद्धा असणं महत्वाचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला भगवंत जे करतायत, म्हणून बऱ्याचदा आपण म्हणतो ना की जे होतंय ते योग्यच होतंय. म्हणून याचा अर्थ आपण ते बसून राहणं योग्य नाही, आपलं कर्म केलं पाहिजे. आणि ज्या कर्मामध्ये मनुष्य नियुक्त झाला आहे त्या कर्माच्या फलाद्वारे त्याने भगवान श्रीकृष्णांची पूजा केली पाहिजे. आणि म्हणून ती कर्म फळं भगवंतांना अर्पण केली पाहिजे, की मी जे करतो आहे ते भगवंतांच्या संतुष्टीसारखं करतो आहे. मग जे काही मी काम करतो आहे, अर्थार्जन करतो आहे, त्याच्यातला निश्चित हा भाग मी भगवंतांच्या सेवेसाठी ठेवणार आहे. नाही काही कमी पडणार हो तुम्हाला, खरंच काही कमी नाही पडणार. की जितकं देण्याची, म्हणजे
कुठेही कुठेही कोणाला सक्ती नसते अशा वेळेला. पण निश्चितच ती जी प्रवृत्ती असते ती महत्वाची आहे. कारण मग फक्त हे माझं आहे, मी मिळवलंय, अहो कुठे घेऊन जाणार आहे आपण? आणि म्हणूनच आपल्याला जे काही भगवंत देत आहेत ते निश्चितच आपल्याला अशा प्रकारे त्याचा वापर केला पाहिजे. आणि म्हणूनच रूप गोस्वामींनी उपदेशामृतामध्ये सांगितलेलं आहे की कशा प्रकारे 50% भाग हा निश्चितच भगवंतांच्या सेवेसाठी दिला पाहिजे. 25% हे स्वतःच्या इमर्जन्सीसाठी आणि 25% नातलग आणि इतर यांना दिलं पाहिजे. अशा प्रकारे आपण त्या अर्थाची म्हणजे आपल्या मिळणाऱ्या मिळकतीची अशी विभागणी केली पाहिजे. कारण खूप आवश्यक आहे. तर ती आपण म्हणतो ना की कुठेतरी आपण कोणाचं म्हणतो, एक मिनिट पाऊस आलाय, जरा ते बंद करू. म्हणून मग जेव्हा आपण म्हणतो की असं कर्म जेव्हा केलं जातं आणि भगवंतांना जाणून, मग कसं आहे की आता आपण म्हणतो तथाकथित मायावादी किंवा जे निराकारवादी असतात ते भगवंतांना निश्चित त्या निराकार रूपामध्ये जातात, पण मायावादी भगवंतांवर विश्वासच ठेवत नाही, भगवंतांच्या अस्तित्वालाच मान्य देत नाही. मग त्यांचं वेगळं. पण जे भगवंतांना जाणतायत, भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत आहेत, भगवंतांना तत्वतः जाणतायत, जसं आपण बघितलं की या 4थ्या अध्यायामध्ये आपण बघितलं जन्म कर्मच मे दिव्यम यो वेत्ती माम तत्व यो माम वेत्ती तत्वतः, की भगवंतांना तत्वतः जाणणं, की भगवंतांचं जन्म आणि कर्म, भगवंत हे जन्म घेत नाही, ते अजन्म आहेत. आणि कर्म भगवंत काय केलं नाही हो भगवंतांनी, कर्म सगळं करू शकतात, परंतु भगवंत कोण आहे? भक्तवत्सल आहे. भक्ताचा संघ हा भगवंतांशी आहे. आणि म्हणूनच आज भगवंत प्रत्येक युगामध्ये जो प्रकट होत आहे ते फक्त भक्ताचं संरक्षण करण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि या धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवंत प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहेत. आणि हीच जीवनाची सिद्धी की भगवंत तेषामहम समुद्धरता, मग भगवंत हात देता येतो, फक्त तो दिसत नाही आपल्याला, आपल्याला कळत नाहीये. भगवंत अशा निश्चितच भक्ताचा भगवंत उद्धार करतात, कारण भक्त भगवंतांसाठी निश्चित स्पेशल आहे, भक्त विशेष आहेत भगवंतांसाठी. आणि म्हणूनच भगवंत कायम भक्तासाठी हात भगवंतांचा असतो. आणि भगवंत निश्चितच त्या भक्तीचं रक्षण, जसं आपण म्हटलं योगक्षेमम वहाम्यम, जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी, जर LIC वापरता याचं, की भगवंत आत्ताही तुमचं जे काही तुम्हाला उणं आहे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत आणि तुमच्याकडे जे आहे त्याचंही भगवंत निश्चित रक्षण करतात. आणि अशा भक्ताचा उद्धार करण्याचं उत्तरदायित्व की भगवंत ती जबाबदारी घेतात. आणि म्हणून तो प्रल्हाद महाराज की इतके डिटर्मिंड होते की येस भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहे, कुठल्याही संकटात टाकू दे हिरण्यकश्यपूने, पण भगवंत तिथे त्याचं निश्चितच कुठेतरी त्याचं रक्षण करत होते. आणि त्या भगवंतांनी त्या भक्ताचाच उद्धार करण्यासाठी, त्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी त्या खांबातून प्रकट झालेली आहे. ही जीवनाची परमोच्च संसिद्धी होय. आणि भगवंत जे भक्ताचा उद्धार करतात आणि ते उत्तरदायित्व घेतात, ही जीवनाची परमोच्च संसिद्धी होय. मनुष्य कोणतेही कर्म करीत असला, तो जर भगवंतांची सेवा करीत असेल तर त्याला निश्चितच परमसिद्धी प्राप्त होईल. आपण 1-2 श्लोक अजून घेऊ. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. खूप छान सांगितलंय, हा श्लोक छान आहे, वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. स्वतःचं कर्म योग्य प्रकारे करणं हे जास्त आवश्यक आहे, की जेणेकरून दुसऱ्याचं कर्म करायला जाऊन ते मी कसं योग्य करू शकतो हे सांगण्याची गरज नाहीये. आणि म्हणूनच बघा, आपल्याला इथे जो मनुष्य स्वभावतः शूद्राकडून केल्या जाणाऱ्या कर्माकडे आकृष्ट होतो, तो जरी ब्राह्मण कुळात जन्मलेला असला तरी तो स्वतः आपण ब्राह्मण आहोत असा खोटा दावा त्याने करू नये. याप्रमाणे मनुष्याने आपल्या स्वभावानुसार कर्म करावे. भगवत सेवे प्रत्यर्थ केलेले कोणतेही कर्म निंद्य नसते. ब्राह्मणांचे कर्म हे निश्चितच सत्वगुणी असते. पण म्हणून एक मिनिट सोम. ब्राह्मणांचे कर्म हे निश्चितच सत्वगुणी असते. पण म्हणून जो मनुष्य स्वभावतः सत्वगुणी नाही त्याने ब्राह्मणांच्या कर्माचं अनुकरण करू नये. क्षत्रियाला अनेक निषिद्ध गोष्टी कराव्या लागतात. उदाहरणतः त्याला शत्रूचा संहार करण्यासाठी हिंसक बनावे लागते आणि राजकीय मुत्सद्देगिरीचा भाग म्हणून कधी कधी असत्यही बोलावे लागते. असा दुटप्पीपणा आणि हिंसा ही राजकीय क्षेत्रामध्ये चालतेच. परंतु याचा अर्थ असा नाही की क्षत्रियाने आपले कर्तव्य सोडावे आणि ब्राह्मणाचे कर्तव्य करण्याचा प्रयत्न करावा. भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ मनुष्याने कर्म केले पाहिजे. उदाहरणार्थ अर्जुन हा क्षत्रिय होता आणि विरुद्ध पक्षाशी लढण्यास तो कचरत होता. म्हणून असे कर्म जर भगवान श्रीकृष्णांकरता करावयाचे असेल तर अधःपतन होण्याची भीती नाही. व्यापारी क्षेत्रातही नफा मिळवण्यासाठी व्यापाराला खोटे बोलावे लागते. जर त्याने असे केले नाही तर त्याला नफा होणे शक्यच नाही. कधी कधी व्यापारी म्हणतो, अहो तुम्ही आमचे नेहमीचे गिराईक आहात आणि तुमच्याकरता म्हणून मी नफा घेत नाही. परंतु मनुष्याने जाणले पाहिजे की नफ्याशिवाय कोणताही व्यापारी जगू शकत नाही. म्हणून जर एखादा व्यापारी म्हणत असेल की आपण नफा घेत नाही तर ते असत्य बोलणे अनिवार्य समजले पाहिजे. व्यापाऱ्याला असे वाटता कामा नये ज्या अर्थी मी तो व्यवसाय करतो त्यात खोटे बोलणे अनिवार्य आहे, या अर्थी आपण आपल्या व्यवसायाचा त्याग करावा आणि ब्राह्मणाचे कर्म करावे असे करणे शास्त्रसंमत नाही. जर कोणी आपल्या कर्माद्वारे भगवंतांची सेवा करीत असेल तर तो मनुष्य क्षत्रिय असो, वैश्य असो अथवा क्षुद्र असो याला महत्व नाही. विविध प्रकारचे यज्ञ करणारे ब्राह्मण कधी कधी प्राण्यांची हिंसा करतात, कारण कधी कधी अशा यज्ञाकरता पशुहिंसा करावी लागते. त्याचप्रमाणे स्वधर्मानुसार क्षत्रियाने जर शत्रूंचा संहार केला तर त्यामुळे त्याला पाप लागत नाही. 3ऱ्या अध्यायामध्ये या विशेषाचे स्पष्ट आणि विस्तृत वर्णन केलेले आहे. या ठिकाणी म्हटले आहे की प्रत्येकाने यज्ञाप्रित्यर्थ, बघा की आपला यज्ञ, आपलं कर्म म्हणजे आपला यज्ञ आहे. यज्ञाप्रित्यर्थ म्हणजे भगवान श्री विष्णू प्रित्यर्थ कर्म केले पाहिजे. केवळ स्वतृप्ती करता केलेले कोणतेही कर्म बंधनास कारणीभूत ठरते. कारण मग तुम्ही जर स्वतःच्या उपभोगाकरता केलं तर निश्चितच त्या बंधनात अडकताय. निष्कर्ष हाच की प्रत्येकाने आपल्याला प्राप्त झालेल्या विशिष्ट प्राकृतिक गुणानुसार कर्म केले पाहिजे. त्याने केवळ भगवत सेवा म्हणून कर्म करण्याचा निश्चय केला पाहिजे. ब्राह्मण आहेत आणि ब्राह्मणाने जे काही ब्राह्मणाचे गुण आहेत त्या गुणांचा वापर करून व्यापाऱ्याने जे काही करायला लागतंय म्हणून त्याने आपलं कर्म सोडून दुसऱ्याचं कर्म धरू नये. ते स्वतःच्या कर्मात, कारण आपण म्हणतो ना की मूळ जे असतं त्यांच्यामध्ये त्या मूळ गोष्टीचा निश्चितच बदल होत नाही. आणि म्हणूनच मग तसं करायला जाऊही नाही एखाद्याने. की जे तुम्हाला दिलेलं आहे तुमच्या गुणानुसार कर्मानुसार तुम्हाला जे कर्म दिलंय ते तुम्ही योग्य पद्धतीने पार पाडायचा प्रयत्न करावा, जेणेकरून दुसऱ्याचं काही स्वीकारण्याच्या ऐवजी, दुसऱ्याचा धर्म स्वीकारण्याच्या ऐवजी, दुसऱ्याचं कर्म करण्याच्या ऐवजी जे कर्म आपल्याला दिले तेच आपण कसं योग्य पद्धतीने करू शकू हे जाणण्याचा निश्चितच प्रयत्न केला पाहिजे. सहजम कर्म कौंतेय सदोषमपि न त्यजेत सर्वारंभा हि दोषेण धूमेनाग्निरिवावृतः. हरे कृष्णा. पुष्पलता माताजी. हा वास्तव ज्याप्रमाणे धुराने अग्नी आवृत्त झालेला असतो त्याप्रमाणे सर्व प्रयत्न कोणत्या ना कोणत्या दोषाने व्यापलेले असतात. म्हणून हे कौंतेया, मनुष्याने आपल्या स्वभावापासून उत्पन्न झालेले कर्म जरी दोषयुक्त असले तरी त्या कर्माचा त्याग करू नये. अरे पुढचं पण वाचायचं. जसं अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की युद्ध तुला करायलाच लागेल, कारण तुला अधर्माविरुद्ध करतोय, पण ते तू मला अर्पण कर.
आणि तू माझ्या संतुष्टी करता तेव्हा ते केलंस तर तुला पाप लागणार नाहीये. म्हणून भगवंताने 11व्या अध्यायात आधीच सांगितलं होतं की मी यांना सगळ्यांना मारलंय, तू फक्त एक इन्स्ट्रुमेंट आहेस, तू फक्त एक निमित्त मात्र आहेस, निमित्त मात्र सव्यसाची. आणि म्हणून भगवंत सांगतायत की प्रत्येकाने आपलं कर्म करायला कचरू नये. आणि म्हणूनच ते जरी कुठल्या दोषाने व्यापलेलं असलं तरी स्वतःचं कर्म करायला त्यांनी कुठल्याही प्रकारे कचरता कामा नये. आपल्या स्वभावापासून उत्पन्न झालेले कर्म हे मात्र त्यांनी करणं निश्चितच आवश्यक असतं. या ठिकाणी एक सुंदर दृष्टांत देण्यात आलेला आहे. अग्नी हा जरी मूलतः शुद्ध असला तरी त्याला धूर असतोच, तरीही धुरामुळे अग्नी अशुद्ध होत नाही. अग्नीमध्ये जरी धूर असला तरी सर्व तत्वांमध्ये अग्नीलाच सर्वाधिक शुद्ध तत्व मानले जाते. कारण आपण बघतो बघा की अग्नी पेटूनच सगळ्या गोष्टी केल्या जातात. यज्ञ याग हे अग्नीने केले जातात. जरी त्याच्यावर काळा धूर येत असला तरी त्या धुरामुळे त्याच्यावर कुठला परिणाम होत नाही. एखाद्या क्षत्रियाने जर आपले क्षत्रिय कर्म त्यागून ब्राह्मणाचे कर्म करायचे ठरविले तर ब्राह्मणी कर्मामध्ये मुळीच दोष नाही असे आश्वासन त्याला कोणीही देऊ शकत नाही. यावरून मनुष्य निष्कर्ष काढू शकतो की या भौतिक जगतामध्ये कोणीच प्राकृतिक दोषांपासून मुक्त असू शकत नाही. या संदर्भात अग्नी व धुराचे उदाहरण समर्पकच आहे. हिवाळ्यात अग्नीतून एखादा दगड बाहेर काढीत असताना मनुष्याच्या डोळ्यांना व इतर अवयवांना कधी कधी त्रास होतो, परंतु अशा त्रासदायक स्थितीतही मनुष्याला अग्नीचा उपयोग करावाच लागतो. त्याचप्रमाणे आपल्या स्वाभाविक कर्मात काही कष्टदायक गोष्टी असल्या तरी मनुष्याने त्या स्वाभाविक कर्माचा त्याग करू नये. या उलट कृष्ण भावना भावित होऊन केलेल्या नियत कर्मांद्वारे भगवंतांची सेवा करण्याचा मनुष्याने दृढ निश्चय केला पाहिजे. हीच खरी सिद्धी होय. भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ जेव्हा विशिष्ट प्रकारचे स्वाभाविक कर्म केले जाते तेव्हा त्या विशिष्ट स्वाभाविक कर्मामधील सर्व दोषांची शुद्धी होते. याप्रमाणे जेव्हा कर्मफल भक्तियोगामध्ये नियुक्त केल्याने त्याचे शुद्धीकरण होते तेव्हा मनुष्य अंतरात्मा पाहू शकतो आणि हाच आत्म साक्षात्कार होय. म्हणूनच जसं भगवंतांनी सांगितलेलं आहे की कर्मफलातून भक्ती, म्हणूनच त्या कर्मातून भक्ती कशी साधायची आहे आणि कर्माला भक्ती योगामध्ये नियुक्त केल्याने त्याचं शुद्धीकरण, आणि म्हणून ती भक्ती जी आहे ही निश्चितच कुठेतरी भगवंतांच्या सेवेसाठी भगवंतांच्या कृष्ण भावनेने केली जाते. आणि म्हणूनच मग भगवान मनुष्य हे जाणू शकतो शरीर नाही आत्मा आहे आणि हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. आणि म्हणूनच हा योग्य असा साक्षात्कार आत्मसाक्षात्कार निश्चितच मनुष्याला घडू शकतो जेव्हा तो भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ हे कर्म करत असतो. आपण 50 पर्यंत श्लोक घेऊ आणि मग थांबूया आणि मग पुढच्या वेळेला पूर्ण होईल आपलं. कारण एक मीटिंग जसं मी म्हटलं तुम्हाला थोडीशी त्याच्या तयारी करायची. असक्त बुद्धी सर्वत्र जितात्मा विगत स्पृहा नैष्कर्म्यम सिद्धिं परमाम संन्यासेनाधिगच्छति. हरे कृष्णा. मिनल माताजी. हरे कृष्ण. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण ज्या स्थिताधीर मुनीला बघितलं, त्यानंतर ज्ञान काय आहे की कशा प्रकारे मनुष्य हा बॅलन्स्ड लाईफ कसं जगू शकतो, की जो आत्मसंयम म्हणजे आपण 6व्या अध्यायामध्ये पण जे बघितलं आपण यम नियम आसन प्राणायाम ध्यान धारणा प्रत्याहार ध्यान धारणा आणि समाधी, याच्यामध्ये प्राणायाम प्राणाला आयाम म्हणजे कुठेतरी आपण आत्मसंयमी स्वतःच्या इंद्रियांवर मनावरती कंट्रोल करणं, अनासक्त म्हणजे कुठेतरी या काय म्हणतो ना आपण ते जे त्रिविध अनर्थ निवृत्ती, की कशापासून आपण या काम क्रोध लोभ मद मोह मत्सर या सगळ्या षड्रिपूंपासून आपण कुठेतरी हे होतो आणि लोभ मोह माया याच्यापासून आपण अनासक्त होतो. म्हणजे या लोभापासून मोहापासून आपण स्वतःला दूर केलं पाहिजे आणि प्राकृतिक भोगांना आपण तुच्छ, की कुठेतरी जर भौतिक प्रकृतीतील या गोष्टींना आणि या उपभोगांना आपण कुठेतरी तुच्छ लेखतो आणि मगच आपल्याला या कर्मबंधनातून मुक्तता देणारी, तरच आपण त्या कर्माच्या बंधनात अडकणार नाही ही खात्री निश्चितच आपल्याला मिळू शकते आणि ही परिपूर्ण अवस्था निश्चित मनुष्य प्राप्त करू शकतो. त्याला योगा रूढ अवस्था असं म्हटलंय की कृष्ण भावना भावित मनुष्य असतो त्याला मुक्तीची अवस्था तथाकथित संन्यासाश्रमाचा स्वीकार न करताही प्राप्त होते. मनाच्या या अवस्थेलाच योगारूढ अवस्था असे म्हटले जाते. 3ऱ्या अध्यायात ही गोष्ट प्रमाणित केली आहे. यत्स्वात्म रतिदेव स्यात्. जो मनुष्य स्वतःमध्येच तृप्त असतो त्याला आपल्या कर्माच्या फळांचे कोणत्याही प्रकारचे भय नसते.
आणि म्हणून तो इतका कॉन्फिडेंटली ते करत असतो गोष्टी, कारण तो स्वतःमध्ये त्याला जे काही आपण करतो आहोत ते खात्री भगवंतांच्या संतुष्टी करता करतो आहोत. म्हणून त्याला कुठल्याही प्रकारच्या फळाच्या भयाची, कारण त्याच्यापासून त्याला भोग भोगावे लागणार आहेत, हीही त्याच्या मनामध्ये भीती राहत नाही. सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे, समासेनैव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्त या परा. हरे कृष्ण. पुष्पा माताजी. हे कौंतेया, ज्या मनुष्याने या सिद्धीची प्राप्ती केली आहे तो सर्वोच्च ज्ञानाची परमसिद्धावस्था अर्थात ब्रह्मावस्था कशा पद्धतीने प्राप्त करू शकतो ते माझ्याकडूनच जाण. याचे आता मी तुला संक्षेपाने वर्णन करून सांगतो. हरे कृष्ण. या सिद्धीची प्राप्ती मनुष्याने, बघा की सर्वोच्च ही परमावस्था, ही परमसिद्धावस्था किंवा ब्रह्मावस्था कशा पद्धतीने, मग ही अशा प्रकारे जे भगवंत, जसं भगवंतांना अर्जुनाने काही प्रश्न विचारलेत आधीच्या याच्यामध्ये, की भगवंत सांगतायत स्थिताधीर मुनी, तेव्हा मग अर्जुन विचारतोय हा मनुष्य चालतो कसा, बोलतो कसा, ज्ञानाने परिपूर्ण मनुष्य पण अर्जुन भगवंतांना हे प्रश्न विचारतात की कशा प्रकारे मग हा सर्वज्ञानी मनुष्य आहे, किंवा हे सगळ्याचं ज्ञान असलेला आणि म्हणूनच तशा प्रकारे तत्वतः भगवंतांना जाणणारा आणि सर्वोच्च ज्ञान असलेला हा भगवंत, ही परमावस्था गाठलेली ही जी मनुष्य आहेत, तर त्यांना जाणून घेण्याची आणि ती ब्रह्मावस्था कशी प्राप्त केलेली आहे हे निश्चितच भगवंत आता सांगतात की केवळ भगवंतांकरिताच आपले नियत कर्तव्य केल्याने, कर्तव्य कर्म केल्याने मनुष्याला परमसिद्धावस्था कशी प्राप्त करता येते ते भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ केवळ आपल्या कर्मफलांचा त्याग केल्याने मनुष्याला परमोच्च परिपूर्ण ब्रह्मावस्था प्राप्त होते. हाच आत्मसाक्षात्काराचा मार्ग आहे. विशुद्ध कृष्ण भावनेची प्राप्ती करण्यामध्येच ज्ञानाची पूर्णावस्था आहे. आणि याचेच वर्णन आपल्याला पुढच्या श्लोकांमध्ये दिलेलं आहे की कृष्ण भावना कशी करायची आहे. कारण इथे आपल्याला कसं दिलेलं आहे, आत्मसाक्षात्काराचा मार्ग, की भगवान सृष्टीत प्रित्यर्थ कर्मफलांचा त्याग केल्याने, मग जसं आपण म्हटलं की कर्माच्या फळांचा त्याग केल्याने, त्या कर्माच्या फळांच्या त्याग केल्यामुळे त्याचे भोगही त्याचे उपभोगही नको असतात आणि मग त्याचे परिणामही भोगायला लागत नाही. आणि म्हणूनच जो शारीरिक, म्हणजे जसं आपण म्हटलं दुसऱ्या अध्यायामध्ये हे आहे की तू शरीर नसून आत्मा आहे, आणि मग तो आत्मा कोण आहे तर परमात्म्याचा अंश आणि स्वरूप स्थिती आपली की भगवंतांचे नित्य दास, नित्य सेवक आपण आहोत. आणि अशा प्रकारे जो मनुष्य की जो शारीरिक संकल्पनेशी निगडीत न राहता जो आत्मिक पातळीवर विचार करतो आहे, ते निश्चितच या ब्रह्मावस्थेला निश्चितच गाठू शकतो. की जेव्हा आपण पुढे जाऊन ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, की मग ब्रह्म हे जाणणारे कोण आहेत, की ज्या ब्रह्मज्योतीमध्ये आपण विलीन होतो, ही कुठेतरी फक्त ब्रह्म म्हणजे या पर्यंतच जे निराकार रूप मानता आहे, त्यानंतर परमात्मा भगवंतांचं चतुर्भुजा रूप याची मानणारी, पण भगवान रूपाला जाणणारे आहेत ते निश्चितच ही पूर्णावस्था, पूर्ण ब्रह्मावस्था प्राप्त करू शकतात. आत्मसाक्षात्काराचा हा मार्ग आहे आणि ज्ञानाची पूर्णावस्था आहे. त्याचं वर्णन आपल्याला भगवंतांनी पुढच्या श्लोकांमध्ये सांगितलंय. तर आपण 51 पासून घेऊन आपण पुढच्या याच्यामध्ये पूर्ण होईल आपला अध्याय बहुतेक. तर आपण आज इथे थांबूया आणि कुणाला काही प्रश्न असतील तर मी शेअरिंग नाही थांबत. तर तुम्हाला दोघींपैकी काही प्रश्न आहेत का आधीच्या या 22 ते 50 पर्यंत श्लोकांमध्ये? नाही. आता हे पुढचे जास्ती महत्वाचे आहेत ना श्लोक? येस येस, आता हे आहेत ना नक्कीच. म्हणून आपण आता पुढच्या वेळेला 28 श्लोक पुढचे आपले होतील. म्हणजे आता पुढच्या याच्यामध्ये तेच दिलेलं आहे पुन्हा की भगवंत आता अर्जुनाला सांगतायत तुझ्यामध्ये आहे, बॅटल इज इन, आय मीन काय म्हणतात की तुझ्या हातामध्ये सगळं, की तुला ज्ञान दिलेलं आहे आता की कोर्ट, तुझ्या बॉल इज इन युअर कोर्ट, यू हॅव टू डिसाइड. आणि मग त्याप्रमाणे मग भगवंतांनी हे ज्ञान दिलंय ते कुणाला देऊ नये, किंवा अशा प्रकारे बऱ्याच गोष्टींची पुन्हा भगवंतांनी जे आधीच्या अध्यायांमध्ये काही काही सांगितलेलं ज्ञान आहे, जसं आपण रिव्हिजन सगळी आहे. विहित कर्म बघतोय 3ऱ्या अध्यायातलं, 4थ्या अध्यायातलं भगवंतांना तत्वतः जाणणं, 5व्या अध्यायातलं आधी बघितलं कर्म संन्यास का कर्म निष्काम कर्मयोग, ह्याला आपण जाणण्याचा प्रयत्न करतो आहोत. येस माताजी. नाही, पुढे साधना आपण खरं कशी करावी हे सगळं पुढच्या श्लोकात आहे मला वाटतं. त्या श्लोकांमध्ये येस दिलंय. येस. हरे कृष्ण हरे कृष्ण.